नंतर बातमी अतिशहाणपणा कसा उलट येतो या संदर्भातली आहे, कारण एका युवकाला अतिशहाणपणा चांगलाच नडलेला आहे। पाण्याच्या प्रवाहात हा तरुण मात्र वाहून गेलाय। वाहत्या पाण्यात बाईकसह हा तरुण वाहून गेला। अद्यापही हा तरुण बेपत्ता आहे। शोधकार्य सुरू आहे। अंधार दाटलाय आणि त्यामुळे शोधकार्यात अडथळे निर्माण होत आहेत। पुराच्या पाण्यात भलतंच धाडस करू नका असं वारंवार म्हटलं जातं, मात्र तरी सुद्धा या सगळ्या परिस्थितीकडे कानाडोळा करून या साचलेल्या पाण्यातून खंडातला हा परिसर आहे। मुसळधार पाऊस सुरू आहे। पाण्याचा प्रवाह आपण पाहतोय किती वेगात सुरू आहे, तरी सुद्धा अतिशहाणपणा करत या तरुणानं आपली बाईक या पुराच्या पाण्यात घातली आणि त्यानंतर बाईक सकट हा तरुण वाहत गेल्याचं दृश्यांमधून स्पष्ट होत आहे। इतके जण तिथं सांगत होते, सर्वत्र सगळी जण हे काठावर उभे होते, त्या पाण्यात न जाण्यासाठी आवाहन करत होते, मात्र कुणाचंही या तरुणानं ऐकलं नाही। अतिशहाणपणा केला आणि या अतिशहाणपणात चांगला चांगला टाला। यानंतर मात्र काहीशी वेगळीच बातमी आहे, कारण घसा ओला करायला चक्क ओणक्यावरून एक दारुडा आल्याचं पाहायला मिळतंय। यावेळी सगळ्यात महत्वाची बातमी, या दारुड्याचा खरं तर नादच खुळा असंच म्हणायला हवं। ही दृश्य आता आपण पाहणार आहोत। घसा ओला करायला चक्क ओणक्यावरून हा दारुडा आल्याचं पाहायला मिळत आहे। सर्वत्र पाणीच पाणी आहे, पण ओणक्यावरून हे साहेब मात्र थेट या दुकानामध्ये दाखल झालेले। कितीही अंगात मस्ती हे या दृश्यातून स्पष्ट होत आहे। घसा ओला करण्याकरता चक्क ओणक्यावरून हे महाशय या दुकानामध्ये दाखल झाले। काय म्हणावं, खरं तर या महाशयांना खरं तर शब्दच सुचत नाही आहे। या पुढल्या बातमीकडे, कोल्हापूर सांगलीत महापुराचा अक्षरशः थैमान आहे। मुंबई आणि बंगळूर हायवे सुद्धा बंद आहे। मंगळवारी आणि बुधवारी गोकुळनं दूध संकलन बंद ठेवण्याचा यामुळे निर्णय घेतला आणि त्याचा फटका अर्थातच उद्या मुंबई आणि पुणेकरांना बसणार आहे, कारण दूध टंचाई भासणार आहे। बुधवारी मुंबईला 2.25 लाख दुधाचा तुटवडा जाणवला आणि गेल्या आठवड्याभरात दूध संकलन घटल्यानं दूध उत्पादकांचं कोट्यवधीचं नुकसान झाल्याचा अंदाज सुद्धा वर्तवला जातोय। या बातम्यांचं बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, पण ताज्या बातम्यांकरता पाहत रहा फक्त न्यूज 18 लोकमत।